जगभरात कोरोनाची दहशत पसरली आहे. अनेक गावांत गावात येण्याचे रस्तेच बंद करून टाकले. पण जालना जिल्ह्यातलं एक गाव कोरोनाच्या बाबतीत फलतच जागरूक ठरलंय. पाहूयात असं काय केलंय या गावानं. जर तुम्हाला जाफराबाद तालुक्यातल्या वरुड खुर्द गावात जायचं असेल तर आधी गावाच्या वेशीवर थांबावं लागतं. इथल्या कढईतील गरमागरम पाण्यानं हातपाय स्वच्छ धुवावे लागतात, तेही साबणानं. नंतर हाताला सॅनिटायझर लावावा लागतो. हे एवढे सगळे सोहळे केल्यानंतरच मग गावात प्रवेश मिळतो. गावाला कोरोना मुक्त ठेवण्यासाठी गावानं ही आयडिया केली आहे. त्यासाठी गावाच्या वेशीवरच्या या भल्या मोठ्या कढईत रात्रंदिवस गरम पाणी तयार असतं. यासाठी गावातले दोन पहारेकरी वेशीवर तैनात असतात. या ठिकाणी जे काही मंडळी बाहेर गावून येतात, आतमध्ये जाताना त्यांना या ठिकाणी एक गरम पाण्याचं भांडं ठेवलेलं आहे, स्वच्छता राखण्यासाठी त्यांना साबण देऊन त्यांचे हातपाय स्वच्छ करून त्यांना नंतरच गावामध्ये प्रवेश दिला जातो. गेल्या 14 दिवसांपासून इथं हाच नित्यक्रम सुरू आहे. गावाबाहेर गेलेल्या ग्रामस्थालाही या सोहळ्यातून जावंच लागतं. शासनानं सांगितलेले नियम कटाक्षानं पाळले जातात. प्रत्येक जण रुमाल मास्क वापरूनच वावरतो. गावातील मंदिर बंद करून टाकलंय. दुकानात पिठाच्या गिरणीत कोणी गर्दी करत नाही. काटेकोर पालन करण्यासाठी आमचं संपूर्ण गाव सरपंचाने दिलेल्या माहितीप्रमाणे संपूर्ण कटाक्षानं पाळत आहे आणि त्याचं पालन करून काटेकोरपणे पालन करत आहोत. घरोघर संपूर्ण मंडळी संपूर्ण आपल्या घरातच राहतात. जालना जिल्ह्यात कोरोनानं शिरकाव केल्यानंतर तर हे गाव आणखीनच सतर्क झालंय. पण त्यासाठी गाव बंदी करण्यापेक्षा इथल्या गावकऱ्यांनी उभारलेली ही यंत्रणा खरोखरच कौतुकास्पद आहे. नितेश महाजन, Zee24 तास, जालना.